माझं नाव रिद्धी नीरज मनोत आहे. मी पाचोऱ्याहून आली आहे. नाशिकला कलर किंग क्लासेस मी 2-3 महिन्याआधी जॉईन केले. इथे आल्यावर मी डिजिटल काम, कपड्याला हँडल करून त्याचे ड्रेसेस बनवायचं काम, स्केचेस आणि माझ्या कॉलेजसाठी रिक्वायर्ड असलेले पोर्टफोलिओचं वर्क आणि थेअरी पेपर्स पण थेअरीबद्दल माहिती वगैरे घेतली. अजून मी फॅशन डिझायनिंगसाठी प्रिपेअर करते मुंबईच्या कॉलेजेससाठी आणि त्यासाठी रिक्वायर्ड असलेलं पोर्टफोलिओचं काम, थेअरीबद्दल आणि बाकीचं मटेरियल हँडलिंग सिच्युएशनसाठी जे काम आहे ते मी इथे शिकते आणि ऑलमोस्ट माझं शिकून झालं आहे आणि मला वाटतं की माझं ऑलमोस्ट ॲडमिशन होऊन जाणार मुंबईच्या कॉलेजेसमध्ये.